जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐤𝐚𝐤𝐞 वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे तो खूप खास आणि जबरदस्त होणार आहे। मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे। तो मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं जे काय मटेरियल आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काय मटेरियल डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड लपलेला आहे। तो पासवर्ड जो आहे तो अलाइट मोशनची शेक इफेक्ट लिंक, नंतर बीट बुकमार्क आणि प्रीसेट आणि मटेरियल हे तिन्ही पण एकाच लिंक मध्ये लॉक आहे। त्यामुळे तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा। आणि मित्रांनो, तुम्ही पासवर्ड असो नसो मराठी माणसाला नक्की सपोर्ट दाखवत जावा, व्हिडिओ पूर्ण बघत जावा। आणि मित्रांनो, आता तुम्हाला जर काय म्हणजे एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की भावा माझा असा प्रॉब्लेम आहे। तर मित्रांनो, त्याचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल। थोडा लेट रिप्लाय मिळेल पण तुम्हाला 100% रिप्लाय भेटून जाईल। तर मित्रांनो, आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरू करण्याअगोदर आपला जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊया। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया। तर सर्वात पहिल्यांदा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथून 𝐤𝐚𝐤𝐿 शेक इफेक्ट इथं शेक इफेक्टच्या लिंकवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर ती जी आहे ती इथं क्रोम ब्राउझरवर सिलेक्ट करायचं। केल्यानंतर ती जी आहे ती आपल्या क्रोम ब्राउझरमधून इथून जी लिंक आहे ती रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जाईल। तर मित्रांनो, अलाइट मोशनवर घेऊन गेल्यानंतर इथं व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल। मित्रांनो, ह्या बीट बुकमार्कची लिंक अनलॉक करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे, कारण कुठे पण लिंक जी आहे म्हणजे पासवर्ड जे आहे ते चुकू शकतो। त्यामुळे इथं सिम्पली इम्पॉर्टवर क्लिक करायची, ते प्लीज वेट म्हणेन आणि इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं काय इंटरफेस दिसून जाईल। तर असं दिसल्यानंतर इथं जी आपली फायनल म्हणजे शेक इफेक्टची लिंक आहे ती इथं आपल्या अलाइट मोशनवर इम्पॉर्ट होईल जाईल। तर इथून बॅक यायचं, बॅक आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये यायचं आणि इथून आपण जी बीट बुकमार्कची लिंक ओपन म्हणजे मागाच्या स्टेपनुसार ती पण ओपन करून घ्यायची आणि तिथं पण व्हेरीफाईंग लिंक आणि इम्पॉर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं पण असं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल आणि ही जी आहे यासाठी आपली नेट जे आहे ते ऑन लागणार आहे। तर मित्रांनो, असं जे आहे ते असं 100% झाल्यानंतर आपली जी आहे ती सॉन्गची जी लिंक आहे ती इथे इम्पॉर्ट होऊन जाईल। तर मित्रांनो, आता इथं फर्स्ट स्टेप काय करायची, सर्व जेवढे बीट बुकमार्क दिसते तेवढ्याच्या 2 रेड लाईनच्या मध्ये इमेज ऍड करून घ्यायची। तर व्ह्यू ऑल करायचं, इथं पहिल्यांदा मी ही वाली इमेज ऍड करून घेतो, पुढे जातो आणि कट करून घेतो। तर अशा प्रकारे सर्व इमेज आहेत ते व्ह्यू ऑल करायचे आणि इथं ह्या जे इमेज आहेत तर ती इथं 3 डॉटवर क्लिक करायचं, फिल स्क्रीन करायचं, पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं। तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते सर्वात पहिल्यांदा आपण इमेज जे आहेत ते लावून घेऊया। तर मी पटापट जे आहे तर मित्रांनो, स्क्रीन रेकॉर्डिंग जर चालू ठेवली तर खूप टाइम जाईल आपला, त्यामुळे अशा प्रकारे सर्व जे आहेत ते प्लस वाला आयकॉन क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हे असं 3 म्हणजे फिल स्क्रीन करून इथं फोटो ऍड करून घ्यायचे। तर मित्रांनो, चला मी सर्व जे इमेज आहेत ते इथं ऍड करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे इमेज ऍड करून घेतल्यानंतर 2 रेड लाईनच्या मध्ये तर इथून बॅक यायचे, बॅक आल्यानंतर आपली जी प्रोजेक्ट मध्ये यायचं आणि इथून आपण जो शेक इफेक्टची लिंक ओपन म्हणजे इम्पॉर्ट केली ती तिथे यायचं। तर आपण शेक इफेक्टची जी लिंक इम्पॉर्ट करून घेतली होती तर तिथे यायचं, तिथं आल्यानंतर पहिला वाला जो शेक इफेक्ट आहे तिथे यायचं आणि इफेक्ट मध्ये येऊन कॉपी पेस्ट करून घ्यायचं। मित्रांनो, आता इथून पुढच्या जे स्टेप आहेत ते फॉलो करून घ्या, कारण इथून पुढे जर स्टेप फॉलो केला तर तुम्हाला सेम डेमो मध्ये तुम्ही जसा व्हिडिओ बघितलाय तसा क्रिएट करता येईल, तर त्याशिवाय काय तुम्हाला जमणार नाही। तर इथे यायचं, इथं आल्यानंतर जेवढे आता इथून जे आहे ते सर्व इमेजला जे आहे ते शेक इफेक्ट पेस्ट करत चालायचं। तर मित्रांनो, इथपर्यंत बघा, आता तुम्हाला मी सांगतो, इथं ही जी मोठी लेअर आहे आणि याच्या पुढे एक छोटी लेअर आहे, ह्या 2 लेअर सोडायच्या आणि इथून बाकी जेवढे आता इथून मी बॅक यायचं आणि इथून सर्व इमेजला जे आहे ते शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। तर अशा प्रकारे मी सर्व इमेजला जे आहे ते शेक इफेक्ट पेस्ट करून देतो। तर मित्रांनो, असंच करायचं आणि फक्त काय करायचं तर अशा प्रकारे मी शेक इफेक्ट पेस्ट करून देतो आणि
तर ह्या इमेज शेक इफेक्ट यांना पेस्ट करायचा झाला की इथून काय करायचं, परत आता इथून माझा ह्या 2 इमेजला शेक इफेक्ट पेस्ट करायचा राहिला आहे. तर इथं असं पेस्ट करून मी देतो. दिल्यानंतर इथून आता बघा ही जी लेअर आहे ती 2 नंबरची, म्हणजे असे ही जी वेगळी ही जी आहे ती ऑटो ड्रॉप इफेक्टची लेअर आहे. नंतर इथून पुढं पण असंच करायचं. तर अशा प्रकारे सर्व इमेजमध्ये हा जो शेक इफेक्ट आहे ते मधले एक मोठी आणि त्याच्या पुढची बारकी फक्त जी बीट म्हणजे एक मोठे रेशोवाला फोटो आहे म्हणजे ड्युरेशनवाला, आणि त्याच्या पुढे स्मॉल ड्युरेशनवाला. तर तेवढेच 2 सोडायचे, बाकीचे सर्व इमेजला पेस्ट करून द्यायची. तर इथं हे 2 सोडले. आता इथून पुढं पेस्ट करून देतो. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. तर मित्रांनो चला मी शेक इफेक्ट जे आहे ते सर्व मधले 2 फोटो सोडून पेस्ट करून घेतो, म्हणजे लॉंग ड्युरेशनवाला आणि त्याच्या पुढचा एक. तर अशा प्रकारे सर्व इमेजला पेस्ट करून द्यायचं. तर मी पण देतो. तर मित्रांनो इथं बघा, आता इथं आपण हा वाली एक सोडली आणि इथं एक सोडली. नंतर पुन्हा 17 पासून जे आहे ते इथं मोठी लेअर स्टार्ट होती. तर 17 पासून इथं सर्व इमेजला पेस्ट करून घ्यायची. मित्रांनो फक्त मोठी ड्युरेशन वाली लेअर झाली की त्या लगतचीच, कारण त्या पुढं ऑटो ड्रॉप इफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही तीच लेअर सोडायची. पुढे किती का मोठी असाना सोडायची नाही. तर अशा प्रकारे पुढे तर छोटीच बीट आहे त्यामुळे. तर अशा प्रकारे सर्व इमेजला जे आहे ते मी थोडे इमेज राहिले त्याला पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते आपण जे आहे ते असे म्हणजे बघा, आता इथं एवढ्याला शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर ही एक लेअर सोडली आणि एक. तर अशा प्रकारे इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आता दुसरा जो शेक इफेक्ट आहे तो म्हणजे आपला हावाला. तर आता हावाला शेक इफेक्ट आहे ते याच्या इफेक्टमध्ये यायचं आणि कॉपी इफेक्ट 2 नंबरचा शेक इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. नंतर आता इथून काय करायचं, जेवढे म्हणजे आपण लॉंग ड्युरेशनवाले फोटो घेतलेत, म्हणजे आता इथं बघा हा वाला फोटो आहे इथं लॉंग ड्युरेशन वाला. तर हा वाला फोटो आहे लॉंग ड्युरेशन वाला. फक्त इथं इथं एक लॉंग ड्युरेशन वाला इमेज आहे. तर इथं एकदा चेक करून घेतो. नाही, इथंच एक लॉंग ड्युरेशन वाला इमेज आहे. नंतर याला पेस्ट करून द्यायचा. आता हा जो आहे याच्या पुढचा तो आहे ऑटो ड्रॉप वाला. तर तिथं यायचं, म्हणजे त्याला नाही पेस्ट करायचं. तर आता पुढच्या लेअरवर आलो आपण मोठ्या. तर अशा प्रकारे सर्व मोठी जी लॉंग ड्युरेशन वाली लेअर आहे त्याला फक्त हा वाला शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो 2 नंबरचा शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते मी सर्व म्हणजे आता जेवढे आपले लॉंग ड्युरेशन वाले आहेत त्याच्या पुढची लेअर आहे ती तिसरा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व जे आहे ते शेक इफेक्ट म्हणजे आताचा शेक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे 2 नंबरवाला. तर मी सर्व इमेजला हा जो शेक इफेक्ट आहे तो मी पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो शेक इफेक्ट जे आहे ते पेस्ट करायचं झालेलं आहे. इथून आता बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपली जी शेक इफेक्टची म्हणजे आता तिसरा वाला जो शेक इफेक्ट आहे मित्रांनो इथं आता खात्रीपूर्वक लक्ष द्या. तर इथे इफेक्टमध्ये यायचं आणि इथं सर्क्युलर रिपल हा जो आहे तो इनविजिबल आहे तर त्याला विजिबल करून घ्यायची. इफेक्टमध्ये यायचं आणि इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. तर अशा प्रकारे ही जी स्टेप आहे ती फॉलो करा, अन्यथा तुम्हाला म्हणजे जो आपला ऑटो ड्रॉप वाला इफेक्ट आहे तो बरोबर म्हणजे बसणार नाही. तर आता इथे येऊ आपण पुढं आल्यानंतर आता आपण मोठ्या लेअरला पेस्ट केलं. तर आता मोठ्या लेअरच्या पुढची जी लेअर आहे ती आहे म्हणजे आपली ऑटो ड्रॉप इफेक्ट वाली. तर तिथे खाली येऊ आपण आणि इथं म्हणजे आता इथं पेस्ट करून देऊया. तर अशा प्रकारे जेवढ्या म्हणजे लॉंग ड्युरेशन वाल्या इमेजच्या पुढं आहे म्हणजे लेअर तिथं पेस्ट करून देऊया. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला अनेक एकदा दाखवतो. तर इथं बघा आपली लॉंग ड्युरेशन वाली याच्या पुढे एक छोटी लेअर आहे तिथे यायचं आणि पेस्ट करून द्यायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो मी जे आहे ते सगळं म्हणजे सर्व लॉंग ड्युरेशनच्या पुढच्या इमेजला हा वाला जो शेक इफेक्ट आहे 3rd नंबरचा तो मी देऊन टाकतो. तर मित्रांनो मी सर्व इमेजला देऊन टाकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे शेक इफेक्ट पेस्ट करून टाकल्यानंतर इथून आता स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्यानंतर आपले जे आहेत ते सर्व शेक इफेक्ट पेस्ट करायचे झालेले आहेत. तर इथून आता प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून इथं मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो ब्लॅक शॅडो इथं ॲड करून घ्यायचा. तर हा ब्लॅक शॅडो ॲड केल्यानंतर फिल स्क्रीन करायचं आणि इथून खाली येऊन असा इथपर्यंत ठेवायचा. शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत आणायचा. ओढत आणल्यानंतर इथून स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर इथं मी एक तुम्हाला PNG दिलेली आहे ती PNG तिथं ॲड करून घ्यायची. तर ही वाली PNG आहे ती ॲड करून घ्यायची. तर ॲड करून घेतल्यानंतर अशी थोडी झूम करायची आणि इथं अशी सेट करून टाकायची. सेट करून टाकल्यानंतर इथं अशी तुमच्या मनाला वाटेल तिथं सेट करायची आणि इथं शेवटला यायचं आणि शेवटपर्यंत ओढत आणायची. स्टार्टला यायचं डबल. स्टार्टला आल्यानंतर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तो ओव्हरले इफेक्ट तिथं ॲड करून घ्यायचा. तर तो हा वाला ओव्हरले इफेक्ट आहे तर इथं प्लसवर क्लिक करायचं.
इथं फिल स्क्रीन करायचं आणि इथं ब्लेंडिंग आणि ऑफसेट मध्ये जाऊन लाईटन मध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं। तर मित्रांनो हा जो ओव्हरले इफेक्ट आहे तो शेवटला जायचा आणि शेवटपर्यंत म्हणजे जास्त होतोय शेवटच्या बीट पर्यंत जायचा आणि तिथपर्यंत येऊन कट करून घ्यायचा। कट करून घेतल्यानंतर स्टार्टला यायचं आणि प्लस वाला आयकॉनवर क्लिक करून आपली जी काय बॉर्डर आहे ती तिथं ऍड करून घ्यायची। तर प्लस वाला आयकॉनवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन आपल्या डाउनलोड फोल्डर मध्ये येऊन इथं मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर तिथं ऍड करून घ्यायची। तर खाली प्लस वाला आयकॉनवर क्लिक करायचं, प्लस वर क्लिक करायची, तर 3 डॉटवर क्लिक करायचं, फिल स्क्रीन करायचं, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत आणायचं। ओढत आणल्यानंतर स्टार्टला यायचं, आपला जो काय लोगो आहे तो तिथं ऍड करून घ्यायचा। तर सर्वात पहिल्यांदा मी जो आहे तो आपला म्हणजे ऑफिशियली यूट्यूबचा लोगो आहे तो तिथं मी ऍड करून घेतो। तर आपला लोगो आहे तो तिथं ऍड करून घ्यायचा आणि मी जो आहे तो आपला हवाला म्हणजे हवाला लोगो ऍड करून घेतो। प्लस वाला आयकॉनवर क्लिक करतो, इथं येऊन असा स्मॉल करतो आणि इथं एका कोपऱ्यात ठेवून देतो। कोपऱ्यात ठेवून दिल्यानंतर थोडंसं स्मॉल करतो आणि इथं सेट करून देतो। शेवटला जायचं हा पण लोगो आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचा। ओढत नेल्यानंतर स्टार्टला यायचं, स्टार्टला आल्यानंतर म्हणजे आपला जो काय ऍड केल्यानंतर डबल प्लस वाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून आपली जो काय म्हणजे इंस्टाग्रामचा लोगो आहे तो तिथं ऍड करून घ्यायचा। तर मित्रांनो मी ऑफिशियली आपला इंस्टाग्रामचा लोगो आहे, तर मित्रांनो इंस्टाग्रामला कोणी फॉलो केलं नसेल ऍड केल्यानंतर मी आपला हवाला जो लोगो आहे तो तिथं ऍड करून घेतो। इथं असं थोडा स्मॉल करतो आणि इथं असा म्हणजे स्मॉल करतो आणि इथं असा सेट करून टाकतो। सेट करून टाकल्यानंतर इथं शेवटला जातो आणि शेवटपर्यंत ओढत नेतो। ओढत नेल्यानंतर मित्रांनो शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर याच्यावर क्लिक करायचं, ब्लेंडिंग आणि ऑफसेट मध्ये जाऊन कॉन्स्टंट मध्ये जाऊन ओव्हरले करायचं म्हणजे जास्त आपला लोगो जो आहे तो चमकणार दिसणार नाही। तर सेटिंगच्या अलीकडे असा म्हणजे मित्रांनो तुम्हाला जो आहे तो प्ले करून दाखवायचा आहे एकदा व्हिडिओ। तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झाला आहे। तर सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं, इथं क्लिक करायचं आणि इथं तुमच्या मोबाईलला जे रिझोल्युशन सेट होत असेल तिथे यायचं, 720p ठेवून इथं मी आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घेतो। तर इथं असं दिसेल प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून आणि इथं एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो असं दिसल्यानंतर पुढे गेल्यानंतर इथं असं एक आपला व्हिडिओ दिसेल आणि कोपऱ्यात सेव्ह दिसेल, इथं सेव्हवर क्लिक करायचं आणि नंतर सेव्ह टू गॅलरी म्हणून असं दिसेल आणि त्यानंतर सेव्ह टू गॅलरी म्हणून असं दिसेल। असं दिसल्यानंतरचा आपला जो व्हिडिओ आहे तो सेव्ह होणार आहे आणि आता सेव्ह होणार नाही। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं, चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। गर्भ आहे मी आहे मराठा, मला गर्भ माझे शिवाजी राजेचा, मला गर्भ माझे मराठी मातीचा, मला गर्भ आहे या भगव्या रंगाचा, मला गर्भ आहे मी आहे मराठा, मला गर्भ माझे शिवाजी राजेचा, मला गर्भ माझे